ला मोरो गुड मॉर्निंग आणि नमस्कार. देखो आपण हिंदी लँग्वेज आणि मराठी लँग्वेज आणि इंग्लिश लँग्वेज मात्र आपण बोल के सांगायचं पण मी आज आपलं पोवारी लँग्वेज में सांगू जे हमारा हमरा पोवारी समाज का लोग रहती उनला हमारी पोवारी भाषा समजे तर मी या ब्लॅक टी आपलं पोवारी याला काळी चाय कशी ती तर मी काळी चाय कशी बनावसी ती हे तुम्हाला मी या व्हिडिओ मा सांगूसू. तर आम्ही एक गंजी द्यायचं आहे ना गंजी मग आम्ही गॅसवर ठेवा याला आम्ही कप पाणी आम्ही एनं गंजी में टाक दिया कप पाणी टाकणं मग आम्ही एनं गॅसला चालू कर द्यायचं एनं गॅसला आम्ही चालू कर द्यायचं गॅस चालू करण को बाद में आम्ही ना देखो मला हे एवढी सामग्री दिसते ती आम्ही एक माया हळदी कच्ची हळदी कशी ती लाया कच्ची हळदी आम्ही याला कद्दूकस कर लिया जा कद्दूकस करने को बाद में इला आता आम्ही एनं चहा में टाक देबा पानी में टाक देबा पानी में टाकने के बाद इला आम्ही अद्रक कशी ज पोवारी में ये अद्रक ला भी आम्ही एनं पानी में टाक देबा इला आपलं पोवारी भाषा में गवती चाय कशी थी तर देखो या गवती चाय भी आम्ही ने हानी टाक दे असे जा आणि इला तुळशी का पत्ता कशी थी हे तुळशी का पत्ता खूप चांगला रोसे थी आपलं शरीर करिता तर हे भी आम्ही टाक दे असे जा आणि दालचिनी कशी थी देखो ये दालचिनी या दालचिनीला भी आम्ही यहाँ एगो में टाक दे असे जा आणि हमरो है अजवाइन पोवारी में अजवाइनच कशी थी आणि हे हमरो आहे लवंग इलायची भी आम्ही न टाक दे असे जा आणि ये देखो हमरो देशी गुड़ हे खूप चांगलं रोसे फायदेमंद रोसे शरीर लाई तर आम्ही हे टाक दे असे जा तर आम्ही ना हे सब टाक दे असे जा हिकोमा आणि आमली चाय आता उकड रही से इला चम्मच लगा असं थोडं मिलालो हिकोमा आमला चाय पत्ती टाकून पुन्हा आहे कारण की चाय पत्ती शरीर लाई थोडी चांगली नाही राहो म्हणून आम्हाला यो काढा बनवा कुसे मसाला काढा तर आम्ही याला चांगलो उकडन देव पोवारी मा सांगायचो मी तर मला हसू वगैरे नको थोडं मला जम नाही राहायचे पण मी सांगू पोवारी मा हिंदी आणि इंग्लिश लँग्वेज मराठी लँग्वेज मात्र आपण खूपदा बोलू जा पण आपली पोवारी भाषा मी सांगू आता आमरो मसाला चाय उकड रहीसे आमरो चाय उकड रहीसे चांगलं याला हे आई रहीसे आमरो चाय उकड रहीसे आता आम्ही ये चाय ग्लास छान लेब आता हमने गैस बंद कर दिया जा इन चायला छान लेब चाय आम्ही छान लिया जा ये हमरो बन गई से मसाला चाय को काढा छान को बाद में आम्ही आपलं पोवारी महिला लिंबू कसे ती खूप चांगलं रोसे शरीर करिता तर आम्ही आणि लिंबू का दूध गुण टाक देव टांगने को बाद में आम्ही चम्मच लगा ऐसे खोल लेगा ये आमरी बन गई से मसाला चाय तर मसाला चाय बन गई से तर तुम्हाला जर पसंद आई रहे तर मोरो वीडियो ला लाइक करो सब्सक्राइब करो सबला मोरो नमस्कार.